अगदी कमीत कमी खर्चात आणि मुलांनी स्वतःच्या हाताने बनवलेली ही आरास आहे। यासाठी अशी ही लाकडी पट्ट्यांची फ्रेम बनवली आणि टेबलवर भिंतीला डबल टेपच्या मदतीने उभी केली। मग अशी कागदी फुलं बनवून घेतली। ही फुलं डबल टेपच्या मदतीने या फ्रेमला चिकटवून घेतली। नंतर मुलांनी छान असं हे पेंटिंग बनवलं। मुलांची क्रिएटिव्हिटी पाहताना आपल्यालाही मजा येते। मुलंही त्यांच्या आवडत्या बाप्पासाठी आवडीनेही कामं करतात। तुम्ही घरातील लहान मुलांना आरास करताना सहभागी केलं तर त्यांनाही या उत्सवाची मजा लुटता येईल। किती मग्न होऊन हे चित्रकाम चाललंय पाहू शकता तुम्ही। मुलांनाही त्यांची कला सादर करायला आनंदच होत असतो नेहमी। तर छान असं एक चित्र तयार झालेलं आहे। आपण हे तयार झालेले चित्र आता या फ्रेमच्या मागे चिकटवून घेऊया। आणि छान अशी आपली गणपती बाप्पासाठी घरगुती आरास तयार झालेली आहे। यामध्ये 1-2 लाईट माळा सोडल्या की एकदम झक्कास अशी गणपती आरास तयार।